बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. कुराण सार या श्रृंखलेतील आज आपण पवित्र कुराणाचा खंड किंवा भाग 19 यामधील अध्यायांचा अभ्यास करूया. अध्याय अल फुरकान याची आयती 21 ते 77, अध्याय अशुरा याची आयती 1 ते 227 आणि अध्याय अन-नम्ल याची आयती 1 ते 55. तर या खंड 19 मध्ये एकूण आयती 359 आहेत. आपण काही ठळक निवडक आयतींचा अभ्यास करूया. अध्याय अल फुरकान मध्ये सत्य आणि असत्याचा फरक दाखवण्यात आलेला आहे. फुरकान शब्दाचा अर्थ होतो फरक करणे, कसोटी सुद्धा म्हणता येईल. या अध्यायात श्रद्धा आणि आचरणाच्या अनुषंगाने सत्य काय, असत्य काय, चांगला काय आणि वाईट काय, या जगात आणि मरणोत्तर जीवनात यश देणारा किंवा अपयशी करणारा मार्ग कोणता, या जगात सफलता देणारी किंवा विफलता देणारी व्यवस्था कोणती, या जगात कोणत्या समूहांना यश प्राप्त झाला, कोणते अपयशी ठरले, असा सविस्तर विश्लेषण करण्यात आलेला आहे. आता आदेश पहा. लोक हो, तो अल्लाहच सर्व संपन्न, ज्याने ही कसोटी फुरकान सत्य आणि असत्याचा फरक दाखविणारा आपल्या पृष्ठांवरती अवतरित केला, तो सकल जगाला ताकीद देण्यासाठी. आकाश आणि पृथ्वीवर एकाच अल्लाहचा अधिराज्य आहे. त्यानेच सर्व सृष्टी निर्माण केली आणि सुसूत्रित ठेवलेली आहे. दोषी आणि द्रोहींनी त्या सोडून इतर उपास्य देव बनवले, जे काही निर्माण करू शकत नाहीत. ते स्वतःच निर्माण केले जातात. स्वतःच्या मर्जीने काही इजा पोचविण्याचा किंवा भलं करून घेण्याचा त्यांना अधिकारही नाही. ज्यांनी कयामत किंवा प्रलयाची घटिका नाकारली, त्यांच्यासाठी नरक तयार आहे. आणि जेव्हा नाकारणाऱ्यांना नरकात एखाद्या आखूड जागेत एकत्र बांधून टाकले जाईल, त्यावेळेस ते मृत्यूला हाक मारतील. उत्तर मिळेल, आज एक काय, कितीही मृत्यूना हाक मारा, बोलवा, सर्व व्यर्थ ठरणार. त्या दिवशी अपराधी आपल्या हातांचा चावा घेत ओरडतील, बरं झालं असतं जर मी प्रेषितांबरोबर सरळ वाट धरली असती. माझा नशीब धिक्कार असो, मी प्रेषिताला सोडून त्या अमुकास मित्र केले, ते अपराधी लोक असो का सैतान. तुम्ही पहा, त्या लोकांना ज्यांनी वासनानं आपला देव केला, तुम्ही त्यांचे संरक्षण होणार का? अशक्य. तुम्ही नाकारणाऱ्यांचे ऐकू नका. त्यांच्या विरुद्ध कुराणाच्या सत्य संदेशाने संघर्ष करा. हे पैगंबर, त्यांना स्पष्ट सांगा, तुम्ही अल्लाची आज्ञा पालनता केली नसली तरी त्याला परवा नाही, पण खोटे ठरविणाऱ्यांसाठी लवकरच शिक्षा अनिवार्य होतील. निर्णय लोकांनी घ्यायचा आहे, बळजबरी नाही, पण पळवाटही नाही. अध्याय अशुरा मधील काही आयतींचा सार इथे पाहूया. लोक हो, या एका स्पष्ट ग्रंथाच्या आयती संकेत वचने आहेत, परंतु लोक मान्य करीत नाही. लोक हो, पृथ्वी तलावर वस्तूंवर जरा विचार करा. कशी उत्पादने जोडीने निर्माण करण्यात आली, यामध्ये मानव जातीसाठी भव्य संकेत आहे. भूतलावर नर आणि मादी, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इत्यादी वस्तू जोडीने आहे. आणि याचाही विचार करा, इहलोकाची जोडी परलोक आहे.
मरणापूर्वीच्या जीवनाची जोडी मरणोत्तर जीवन आहे. विश्वाच्या इतिहासातील भव्य नष्ट झालेल्या संस्कृती आणि वंश यांचा मानव जातीच्या स्मरणाकरिता पुन्हा पुन्हा दाखला दिला जातो. अशुरामध्येही पैगंबर नूह, पैगंबर इब्राहिम, पैगंबर हूद, पैगंबर सालेह, पैगंबर शुएब आणि पैगंबर मूसा व त्यांच्या वस्तींचा पुन्हा पुन्हा दाखला देऊन अवधनीय पोटी त्यांच्या वस्तींना, वंशांना आम्ही कसं नष्ट केला, त्यांचा नयनाट केला आणि त्यांचा बोजवारा निघाला याची आठवण करून देण्यात आली, जेणेकरून मानव जातीच्या प्रत्येक घटकाने बोध घ्यावा आणि त्याच मार्गाचा अवलंब करावा ज्यामध्ये परिपूर्ण सफलता दृष्टिक्षेपात आहे आणि हमी आहे. येथून अध्याय अन-नमल च्या काही आयतींचा सार. पैगंबर सुलैमानला आम्ही बनी इस्रायल म्हणजे जीव लोकांच्या मार्गदर्शनासाठी पाठवले. भव्य शासन आणि सत्ताधिकार देऊन पैगंबर सुलैमान म्हणाले, लोक हो, मला पक्षींची भाषा शिकवण्यात आली, भूतलावरील बरेच अधिकार मिळाले. खरच भव्य वरदान अल्लाहकडून देण्यात आला. जिन, मानव आणि पक्षीही पैगंबर सुलैमानच्या अधीन होते. एके वेळेस हुदहुद पक्ष्याने महाराणी शिबा किंवा राणी सबाच्या राज्याची माहिती दिली की मी एका महिलेस पाहिले, लोकांवर राज्य करीते, सर्व संपन्न आहे आणि भव्य राज सिंहासनाची मालकीन आहे. मी त्यांना अल्लाहला सोडून सूर्याची पूजा करताना पाहिले. सैतानांनी त्यांची कर्मे त्यांच्यासाठी मोहक करून टाकलीत. भरकटलेले लोक. पैगंबर सुलैमानने तिला पत्र पाठवले, अल्लाहची आज्ञा पालनता करा, माझ्या विरुद्ध उद्यम होऊ नका. सबाला, त्या राणी सबाला अद्दल घडविण्याकरिता पैगंबर सुलैमाननी आपल्या दरबारींना बोलावले. विचारले, हे सरदारांनो, ती मला शरण येण्यापूर्वी तिचा सिंहासन तुमच्यापैकी कोण घेऊन येईल? जिन्नापैकी एक धिप्पाड यक्ष म्हणाला, मी आणून देईन आपल्या सभेतून उठण्यापूर्वी. मी सक्षम आणि विश्वसनीय आहे. इतक्यात ग्रंथाचा ज्ञान असलेला एक विद्वान म्हणाला, आपली पापणी बंद उघड होण्यापूर्वी पैगंबर सुलैमान, मी सिंहासन तुमच्या समोर आणीन. आणि लगेच पैगंबर सुलैमानने सिंहासन आपल्या समोर पाहिला. ते उत्स्फूर्तपणे बोलले, हे माझ्या विधात्याचे वरदान, मी कृतज्ञता व्यक्त करतो. पैगंबर सुलैमानने राणी सबाला आपला शीश महाल, काचेचा महाल पाहण्याचे आमंत्रण दिले. तिला वाटलं काचेची फरशी नसून पाण्याची खोल नहर आहे. तिने आपली विजार पायावरती उंचावली. पैगंबर सुलैमान म्हणाले, ही तर काचेची फरशी. महाराणी सबा उत्स्फूर्तपणे म्हणाली, हे अल्लाह, माझ्या विधात्या, आतापर्यंत मी स्वतःवरच अन्याय केला. आता मी सुलैमान प्रमाणे सकल जगांचा निर्माता एकट्या अल्लाहस शरण येते. काचेच्या टाइल्स आणि काचेच्या भिंतीची म्हणजे ग्लास टाइल्स अँड ग्लास शीट्स वॉल्स ही संकल्पना पैगंबर सुलैमान यांना 2500 वर्षापूर्वी सुचवली गेली. ही दिव्यता, भव्यता सृष्टीच्या एकमेव निर्मात्या अल्लाहची आहे. लोक हो, संकेत वचनांचा, आयतींचा सार घ्या. एकमेव अल्लाहची आराधना करा आणि अंतिम पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु साहेब यांच्या आचरणाचा बोध घ्या आणि दोन्ही लोकात यश मिळवा. शेवटी एक आग्रहाची, खळखळीची नम्र विनंती की एकदा तरी आपल्या जीवनात
पवित्र कुराणाचा अभ्यास करा आणि मानव जातीचे अंतिम प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेबांच्या पवित्र जीवनाचा अभ्यास करा. संपर्कसाठी टोल फ्री क्रमांक इस्लाम बद्दल माहितीसाठी 1800-2000-787 याचा उपयोग करा. खूप खूप धन्यवाद. जजाकल्ला.